या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी। आरोग्य सेवा आयुक्तालय मुंबई इथं महत्त्वाची बैठक पार पडली। राज्याचे माजी आरोग्यमंत्री दिवंगत भाईसाहेब सावंत यांच्या नावे आरोग्य विभागात एका विशेष कक्षाची स्थापना करून त्याद्वारे सुसज्ज आरोग्य यंत्रणा निर्माण करण्याबाबत या बैठकीत सकारात्मक चर्चा झाली। कणकवली कोंडिया गावातील वरचीवाडी इथं दत्तात्रय विठ्ठल तेंडुलकर यांच्या काजूबागेतील शेतमांगरामध्ये ठेवलेल्या 2 टन 3,20,000 रुपयांच्या काजू बियांच्या चोरी प्रकरणी स्थानिक गुन्हा अन्वेषणनं संशयित आरोपींना गजाआड केलाय। 3 आरोपी या गुन्ह्यात सहभागी आहेत। गिरोडे इथं खैर प्रजातीच्या लाकडांची बेकायदेशीर साठवणूक केल्याप्रकरणी वन विभागानं कारवाई करत साठा जप्त केलाय। या कारवाईनं खैर तस्करांचे धाबेदार आणले। कुडाळ येथील तहसील कार्यालयाजवळील मुख्य रस्त्यावर भीषण अपघात घडला। पिंगुळीहून सावंतवाडीच्या दिशेने जाणाऱ्या एका बोलेरो जीपवरील चालकाचं नियंत्रण सुटल्यानं ही जीप थेट दुभाजकावर चढली। सुदैवाने या अपघातात 2 लहान मुलांसह 4 प्रवासी सुखरूप बचावले। कणकवली नगरपंचायतीच्या नळ योजनेद्वारे दररोज सुमारे 20 लाख लिटर पाणी पुरवठा नियमितपणे केला जातोय। सध्या उन्हाळ्याच्या कालावधीत सुरू असला तरी शहरात कोणतीही भीषण पाणी टंचाई निर्माण होणार नसल्याचं नगराध्यक्ष संदेश पारकर यांनी स्पष्ट केलं आहे। कोल्हापूर जिल्हा परिषदेच्या अध्यक्षपदी दोडामार्ग बाजारपेठेची कन्या विराजमान झाली आहे। अध्यक्षपदी विराजमान झालेल्या सौ शिल्पा शशिकांत खोत या पूर्वाश्रमीच्या शिल्पा शशिकांत प्रसादी आहेत। स्वच्छ भारत अभियानाअंतर्गत महाराष्ट्र शासनामार्फत सक्शन व्हॅन आणि जेटिंग मशीन देवगड जामसंडे नगरपंचायतीस प्राप्त झाली आहे। याचा शुभारंभ पालकमंत्री नितेश राणेंच्या हस्ते लवकरच करण्यात येणार असल्याची माहिती स्वच्छता सभापती बुवा तारी यांच्याकडून देण्यात आली आहे। सिंधुदुर्ग व्यापारी महासंघाची नवनियुक्त कार्यकारिणी बिनविरोध निवडून आल्यानंतर कुडाळ MIDC रेस्ट हाऊस इथं आयोजित पत्रकार परिषदेत नूतन अध्यक्ष संजय सावंत यांनी महासंघाच्या आगामी 3 वर्षांच्या कार्याची दिशा स्पष्ट केली आहे। देवगड धालवली सरपंच उपसरपंच ग्रामपंचायत सदस्य यांनी शिवसेना उपनेते संजय आंग्रे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केलाय। कणकवली तालुक्यातील बोर्डवे इथं भगवान महावीर यांचा 2625वा जन्मकल्याणक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय। सावंतवाडी शहरातील सबनीसवाडा इथं श्री टेंबे स्वामींनी स्थापन केलेल्या एकमुखी दत्त मंदिर आणि पादुका मंदिराच्या भव्य सभा मंडपाचं काम पूर्णत्वास गेलं असून या दोन्ही मंदिरांच्या कलशारोहण सोहळा 31 मार्च ते 2 एप्रिल असा 3 दिवस चालणार आहे। कुडाळातील पांगरड गावच्या शिरपेचात मानाचा तुरा रोवला जाणार आहे। ऐतिहासिक श्री महादेव मंदिर तळी पर्यटनदृष्ट्या विकसित करण्यासाठी प्रादेशिक पर्यटन योजनेअंतर्गत 4,50,00,000 निधी मंजूर झालाय। रत्नागिरीच्या जयगड समुद्रात मत्स्यव्यवसाय विभागानं मध्यरात्री मिडनाईट ऑपरेशन राबवलं। प्रतिकूल हवामान आणि उग्र लाटांचा सामना करत विभागानं LED लाईटचा वापर करून मासेमारी करणाऱ्या 3 नौकांना रंगेहात पकडलं। पाणी चोरीच्या विरोधात राजापूर नगरपालिकेनं आक्रमक पवित्रा घेत धडक कारवाई केली आहे। त्यामध्ये बेकायदेशीर बसवण्यात आलेले 5 पंप जप्त करण्यात आल्याची माहिती पाणीपुरवठा सभापती सौरभ खडपे यांनी दिली आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील शिवभोजन केंद्र चालकांसाठी आनंदाची बातमी आहे। राज्य शासनानं जिल्ह्यासाठी 1,39,68,000 रुपयांचं अनुदान मंजूर केलंय। लवकरच ही रक्कम केंद्र चालकांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे। रत्नागिरी तालुक्यातील देऊळ कसबेवाडी परिसरात एका किराणा दुकानासमोर अघोरी विधी करून दहशत माजवण्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आलाय। दुकानासमोर लिंबू, नारळ आणि प्राण्याची कवठी ठेवून तांत्रिक पूजा केल्यानं परिसरात भीतीचं वातावरण पसरलंय। कोल्हापूर शहरानजीकच्या महामार्गावर सीमा शुल्क विभागानं मोठी कारवाई केली आहे। बिबट्याच्या कातड्यांची अवैध तस्करी करणाऱ्या एका आंतरजिल्हा टोळीचा पर्दाफाश करण्यात आला असून विभागाच्या पथकानं 2 मौल्यवान कातडी आणि एक आलिशान कार जप्त केली आहे। या प्रकरणी 4 संशयितांना ताब्यात घेण्यात आलंय। रेल्वेचं बुकिंग फुल झाल्यानं प्रवाशांची गैरसोय होऊ नये यासाठी रत्नागिरी ST विभागानं कंबर कसली आहे। जिल्ह्यातील 9 आगारातून तब्बल 700 जादा बसेस सोडण्याचं नियोजन प्रशासनानं केलंय। पदवीधर शिक्षक समायोजन प्रक्रियेला रत्नागिरी जिल्ह्यातच पूर्णविराम मिळालाय। 2026च्या संच मान्यतेनुसार अतिरिक्त ठरलेल्या शिक्षकांबाबत राज्य शासनानं सकारात्मक निर्णयामुळे जिल्ह्यातील तब्बल 1057 शिक्षकांचा प्रश्न कायमचा मार्गी लागलाय। त्यामुळे त्यांना जिल्ह्यातच काम करण्याची संधी मिळाली आहे। रत्नागिरी जिल्ह्यासह संपूर्ण कोकण पट्ट्यात यंदा निसर्गाच्या लहरीपणाचा मोठा फटका फळांचा राजा असलेल्या हापूस आंब्याला बसलाय। वाढता उष्ण आणि बदलत्या हवामानामुळे आंब्याचा मोहोर मोठ्या प्रमाणात करपला असून उत्पादनात तब्बल 80% प्रचंड घट झाली आहे।
पणजी महापौरपदी रोहित मोन्सेरात यांची 6व्यांदा तर उपमहापौरपदी वसंत आगशीकर यांची दुसऱ्यांदा बिनविरोध निवड झाली. मोन्सेरात यांनी सलग 6व्यांदा महापौर बनण्याचा विक्रम केलाय. गोव्यात 2025 वर्षात सायबर गुन्ह्यांच्या नोंदणी तब्बल 65% वाढ झाली असल्याची माहिती समोर आली आहे. गेल्या 3 वर्षात एकूण 298 सायबर गुन्हे नोंदवले गेलेत. त्यापैकी केवळ 17 प्रकरणात पैसे परत मिळवण्यात यश आलंय. शिवसेना पक्ष आणि चिन्ह प्रकरणी पुढील सुनावणी आता 23 एप्रिलला होण्याची शक्यता आहे. दीर्घकाळ हे प्रकरण सर्वोच्च न्यायालयात प्रलंबित आहे. रुपाली चाकणकर एसआयटी चौकशीसाठी टाळाटाळ करत असल्याचं म्हणत सामाजिक कार्यकर्त्या तृप्ती देसाई यांनी टीका केली आहे. देशातील जनगणनेचा पहिला टप्पा 1 एप्रिल 2026 ला सुरू होणार असून प्रथमच डिजिटल स्वरूपात होणाऱ्या या जनगणनेत लिव्ह इन रिलेशनशिपमध्ये राहणारी जोडपी आपले संबंध स्थिर असल्याचं मानत असतील तर त्यांना विवाहित मानलं जाणार आहे.